दंदोबाबांच्या बोलण्यातून अनुप्रियाला येणार त्यांच्यावरती संशय. मी संसार माझा रेकीते या मालिकेमध्ये दंदोबाबांची अनुवरती वाईट नजर आहे. पण हे अनुला कळणार का? अविनाश आणि अनुने दंदोबाबांना घरी आमंत्रण दिलं आहे जेवणासाठी आणि ते त्यासाठीच घरी आले आहेत. पण त्यांच्या बोलण्यातून अनुप्रियाला काहीतरी गडबड आहे जाणवणार आहे. दंदोबाबा म्हणतात की इथे आलं तर मला असं वाटतं माझ्या घरी आलो आहे. ते बोलता बोलता असं म्हणतात की अनुकडे बघितलं की मला माझ्या बायकोची आठवण येते आणि तेच ऐकून घरातले सर्व आश्चर्य झाले आहेत आणि त्यांच्या बोलण्यातून अनुप्रियाला व घरातल्या सर्वांना आता संशय आला आहे त्यांच्यावरती. आता बघायचं हे आहे की दंदोबाबांचा खरा चेहरा येणार का सर्वांसमोर. हे पाहण्यासाठी तुम्हाला मी संसार माझा रेकीते ही मालिका पाहावी लागेल आणि अजून असे लेटेस्ट अपडेट्ससाठी टेलीचक्कर रिजनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.